तर आत्महत्या प्रकरणी मनसेने मोर्चा काढलाय. मनसेचा विधान भवनावरती हा मोर्चा काढण्यात आलाय. तर नवी मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विधान भवन असा हा धडक मोर्चा काढण्यात आला. एमपीएससी उत्तीर्ण स्वप्नील लोणकर आत्महत्या प्रकरणानंतर राज्यातील वातावरण तापू लागले. एमपीएससी मायाजाल आहे, यामध्ये पडू नका असं उद्गार काढत स्वप्नीलनं आपलं जीवन संपवलं. मात्र या आत्महत्येमुळे एमपीएससीचं वास्तव्य पुन्हा एकदा समोर आलंय. स्वप्नील लोणकरला न्याय मिळावा यासाठी मनसेतर्फे धडक मोर्चा काढण्यात आला. तर नवी मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते विधान भवन असा धडक मोर्चा मनसेतर्फे काढण्यात येत असून सरकारपर्यंत लाखो एमपीएससी विद्यार्थ्यांच्या भावना पोहोचून जाब विचारण्यासाठी विधान भवनावरती धडक देण्यात येत असल्याची प्रतिक्रिया मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी व्यक्त केली आहे. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडले गेलेले आहे. कविता, सध्याची परिस्थिती काय आहे, मनसेकडून हा मोर्चा काढण्यात येणार आहे? नक्कीच स्वप्नील लोणकर याच्या आत्महत्या प्रकरणानंतर आता राज्यभरामध्ये संताप व्यक्त व्हायला लागलेला आहे. एमपीएससी परीक्षा ही उत्तीर्ण करून देखील त्याला कुठेही नोकरी भेटत नव्हती. त्याने मृत्यूच्या आधी, त्याने आत्महत्या करण्याच्या आधी जे पत्र लिहिलं होतं त्यामध्ये एमपीएससी हे मायाजाल आहे असं त्याने त्या पत्रामध्ये मेन्शन केलं होतं. या पत्रामध्ये त्याने लिहून झाल्यानंतर त्याने ती आत्महत्या केलेली आहे. हे जेव्हा हे झालं, सर्वांसमोर हे सत्य उघडकीस झालं, त्यानंतर देखील केंद्र सरकारला राज्य सरकारला जाग आली नाहीये. ही जाग आणण्यासाठी नवी मुंबई मनसेचे जे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांसोबत आज थेट वाशी शिवाजी चौक येथून पूर्ण विधानभवनावरती आज पायी मोर्चा काढलेला आहे. कविता, या मोर्चामध्ये काही लोकप्रतिनिधी सहभागी होणार आहेत का, या संदर्भात काही माहिती मिळते का? नक्कीच या मोर्चामध्ये लोकप्रतिनिधी देखील सहभागी होणार आहेत. हा मोर्चा आता तरी वाशी छत्रपती शिवाजी चौक येथून निघालेला आहे. वाशी येथेच या मोर्चाला अडवण्यात देखील आलेला आहे. आता वाशी पोलीस स्टेशनमध्ये त्यांना घेऊन जाण्यात येत आहे. पुढील जसे कोणतीही माहिती मिळाल्यास तसं सांगितलं जाईल. कविता, पोलिसांचा बंदोबस्त देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात आला असेल? नाही, अद्यापही कोणताही पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला नव्हता. ज्यावेळेस मनसेचे जे पदाधिकारी आहे वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जेव्हा आले त्यानंतर पोलिसांना ज्यावेळेस माहिती पडली त्यावेळेस हे पोलीस बंदोबस्त इथे तैनात करण्यात आला होता. तरी देखील हा मोर्चा वाशी छत्रपती शिवाजी चौक ते वाशी हायवे इथपर्यंत गेल्यानंतर वाशी पोलिसांनी या मनसे पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलेला आहे. कविता, या मोर्चे संदर्भातले वेळोवेळीचे अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर मनसेकडून हा मोर्चा काढण्यात येणार आहे. नवी मुंबईमधून हा मोर्चा निघणार आहे. स्वप्नील लोणकर या एमपीएससीच्या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. त्यानंतर आता मनसेकडून नवी मुंबईतून मोर्चा काढण्यात येणार आहे. स्वप्नीलला न्याय द्या अशा प्रकारचं फलक या ठिकाणी नावलं जाणार आहे. तर एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना आत्महत्या केल्यानंतर निषेध व्यक्त केला जातो. आज स्वप्नीलला श्रद्धांजली वाहण्यासाठी आणि नवी मुंबई ते विधान भवन ही धडक देण्यासाठी आज आम्ही मनसेचे पदाधिकारी येथे जमलोय. आदरणीय अमित साहेब ठाकरे यांनी कालच या संदर्भातली एक पोस्ट केली होती. नोकरीच्या बद्दल दिरंगाई, मुलाखतीच्या बद्दल दिरंगाई, सगळ्या विषयाबद्दल एमपीएससीचा जो कारभार आहे तो दिरंगाईमध्ये अडकलेला आहे आणि सरकारचं याच्याबद्दल कोणतंही धोरण नाही आहे. काल स्वप्नीलच्या आईने टाहो फोडला आहे, तिचे अश्रू अजून सुकलेले नाही आहेत, पण ते अश्रू आणि तो टाहो मला वाटतं सरकारपर्यंत पोहोचलेला नाही आहे.